शांत झोपलेले दिसत आहेत. त्यांनी आता इतकं घर डोक्यावर घेतलं ना, बाप रे. तर चुलीवरती बघा मी गरम पाणी करायला ठेवलंय. टाकतं खरं, मग पुढचं पुढं का सगळ्यात रुजणार थोडे आहेत. दोघं दमवते ना तुला. दोघांना बांधून ठेवलंय बघा. जागा आहेत ना. पाणी भरून आली आहे मी. अजिबात हलायचं नाही जागेवर ना. शेरू, वाग्या, मी पाणी घेऊन आली. हां, लगेच येते 5 मिनिटात. हां शेरू, पाणी घेऊन आली मी. हां, गाई करा. भांडी रिकामी करून ठेवलेत. कुणाला आणि कुणालचे बाबा गेलेत पुढे. मी आता जरा लॉक करून मी पण जाते. तर इथे की नाही आंब्याची झाडं आहेत त्या वडाच्या इथे. तर बघा कुणाला ते आंबे पडलेत. ते म्हटलं उचलून घेऊन येते पटकन. म्हणजे सकाळच्या वेळेस ना पडलेले असतात आंबे. राईवळी आंबे. मगाशी जाता जाता तिथे जमा करून ठेवले. कुणालचे बाबा आहेत, कुणाल नाही. किती बालद्यात अजून? मोठे आहेत का छोटे आहेत? इथं आंबे उचलायला आले पिशवी घेऊन. इथे ठेव हंडा, मी घेते. खाली ठेव. हे बघा. हां हा, हंडा मी घेते. हे चांगले आहेत ना आंबे. पडलेले ना. हां, ते उचलून जमा करते. हां, त्याने बघा हंडा तिथे ठेवला. तो आता मी घेऊन जाईन. सगळे आंबे जमा करते. ते बघा दोघंजण कसे ओरडत आहेत, वाघे आणि शेरू. ह्याचे काही आंबे नाही ना. हे असे सकाळचे पडलेले भेटतात, राईवळी आंबे. हे बघा. पण हे चवीला एकदम मस्त. दोघांचा आवाज बघ किती. बघा इथे अशी झाडं आहेत. जमा करते जरा. हे बघा इतके आंबे सापडले. असे रोजचे 2-4 भेटतात. सध्या हेच खायचे आंबे. हापूस आंबे नाही ना म्हणून. हा. आणि हे दोघंजण जे तुम्हाला शांत झोपलेले दिसत आहेत, त्यांनी आता इतकं घर डोक्यावर घेतलं ना, बाप रे. अगदी रडून हे झालं जसं का आई कुठे लांब गेली सोडून, असं त्यांचं रडणं होतं. मी आता इथे बसले ना म्हणून शांत डोळे मिटून गप्प झोपलेले आहेत. बघ कसं ऐकतोय बघ शेरू. हां वाग्या, तो पण तो छोटा पण, तो पण. असं तर कधी जवळ येणार नाही वाग्या. जास्त तो येत नाही जवळ. आत्ता बापरे एवढं त्याला हे झालं होतं, किती रडत होता. शेरा, ए शेरू, शेरूचे डोळे बघा. हा झोपा, चला गाई करा. कान बघा कसे उभे राहिले. झोपा. तोपर्यंत माझं काम करून घेते मी. तर इथे मी बघा वाटप करायला घेतलंय. कांदा, खोबरा, लसूण. आणि चुलीवरती मी आज जेवण करणार आहे. सगळ्यात आधी ना वाटप भाजून घेते. स्पेशल मेनू काय फरमाईश. चिकन वडे. हे बघा हे दोघं चंगू मंगू झोपलेले आहेत. झोपलेले म्हणजे जागे आहेत ते. आता उठलेले आहेत ते. त्यांना जागा त्यांची चेंज केली बांधायची. आता इथे बाहेर, कारण घरामध्ये ना खूप गरमी होते त्यांना. हे बाहेर इथं छान वारा लागतो. चला सुरुवात करूया.
शांत बसा रे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज रविवार, त्याच्यामुळे स्पेशल मेनू आमच्याकडे चिकन वडे. मग अशी पुन्हा जेव्हा म्हणाली तर चिकन बनवणार आहे आणि वडे बनवणार आहे. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये ना तुम्हाला मी चिकनच्या रेसिपी दाखवली होती आणि तेव्हा वडे पण मी केले होते, सोलकढी केली होती. आपल्या बऱ्याच ताईंच्या कमेंटमध्ये की वडे रेसिपी दाखवा म्हणून, इन्स्टंट वडे रेसिपी. तर आज म्हटलं बऱ्याच दिवसानंतर बनवते, म्हणजे जवळजवळ मला वाटतं 1-2 महिने होऊन गेले असते त्या गोष्टीला. आज बनवते, म्हणजे झटपट तुमच्याशी रेसिपी ना शेअर करते. काही नाही, आपल्या घरात जे साहित्य असेल ना त्या साहित्यापासूनच ते वडे मी तयार केले होते त्या दिवशी, म्हणजे 2 महिन्यापूर्वी. तर आता तेच आपलं जे काही घरात असेल साहित्य त्या साहित्यापासून झटपट वडे तयार करायचे. दाखवते तुम्हाला. पहिला आधी ना हे वाटप वगैरे भाजून घेते आणि मग तुमच्याशी शेअर करते मी. तर चुलीवरती बघा मी गरम पाणी करायला ठेवलं आहे. हे आपल्याला लागणार आहे वडे भिजवण्यासाठी. आता थोडं जास्त प्रमाणे चिकन वगैरे पण लागेल ना, म्हणून इन्स्टंट वडे म्हणजेच कोंबडी वडे करण्यासाठी बघा इथे काय घेतलं आहे. हे 2 वाटी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ, पाव वाटी चण्याचं पीठ, हे मीठ आहे, हळद आणि गरम मसाला, जो मी चिकनमध्ये वडे टाकते ना तो गरम मसाला आहे, आणि हे तेल. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे मला. तुमच्याकडे जर का ह्याचं ज्वारीचं पीठ असेल ना ते पण तुम्ही 1 पाव वाटी टाकलं तरी पण चालून जाईल. आपल्या घरात जी पिठं असतील ना ती टाकायची, छान वडे तयार होतात. 1 मिनटं जरा गरम पाणी घेतलं. आता सर्व हे पीठ आहे ना चांगलं मिक्स करून घेतलं. आता ह्याच्यामध्ये मी टाकून नरम आहे ना मळून घेते, म्हणजे एकदम कडक नाही मळायचं. जसं आपण चपातीला बघा मळतो ना त्या पद्धतीने मळून घ्यायचं. पाणी काय काय टाकलं? हे बघा पीठ आहे ना मळून झालं. हे असं नरम बघा पीठ मळलंय आणि थोडंसं तेल घेतलंय, त्याचं जरा पिठाला असं व्यवस्थित लावून ठेवून देते. आता हे पीठ कसं मळून झालं ना, एक 10-15 मिनिटं ठेवायचं आणि मग लगेच बनवायला घ्यायची. 10-15 मिनिटात लगेच? हां, मग गरम गरम खायला भेटेल. कुठं काय चिकन तर झालं काय गरम झालं? हां, चिकन म्हणजे काय आता हे 10-15 मिनिटं हे होईपर्यंत चिकन फोडणीला देणार, ते शिजणार. चूल आपली पेटलेली आहे, पाणी पण गरम झालं आहे छान. तर हे बघा आता कढईमध्ये ना मी तेल टाकलं आहे, ते गरम होतं आहे. इथं केळीचं पान घेतलं आहे, त्याला असं तेल लावून घेतलं आहे आणि हे असे गोळे करून ठेवलेत, म्हणजे आपल्याला पटापट आहे ना थापता येतील. हे असे घ्यायचे आणि असे थापत जायचे. आता इथे गावी आल्यापासून ना मी याच पद्धतीने वडे करते, पण छान बनतात. हे असे जरा थापून घेतले आणि पटापट मग सोडत जायचं. तेल गरम झालं का बघूया जरा. झालंय तर चांगलं गरम होते. हे अशी 2 बोटं घेऊन अशी थापले का बरोबर वडे तयार होतात. छान असे फुलले ना. इथे आपलं चिकन पण शिजतंय, ते तुम्हाला मी थोड्या वेळाने दाखवते. हे तयार झाले. आता लगेच हा दुसरा आहे ना सोडून घेते. तर हे असे सगळे ना बनवून घेते मी. आणि वडे बघा करून झाले. तुम्हाला मी चिकन दाखवते.
चिकन कसं बऱ्याच वेळा मी ना शेअर केलं तुमच्याशी, त्याच्यामुळे कोणाला जर का रेसिपी हवी असेल ना तर तुम्ही ना मागचे व्हिडिओ बघा. हां मागचे व्हिडिओ बघितलात ना तर तुम्हाला माहिती पडेल. कधी टाकणार मग? आता पाऊस पडायला लागला की टाक बोल. कसं आता टाकून थोडं होणार आहे. त्याची काकी पण ते बोलले ना त्या मातीच्या ढिगाऱ्यावर टाकायला बोलले ना, ते मांडव घालायचं ना. वडे मध्ये ठेवू? हा ठेव इथे वडे. खात घेता येते. एक नंबर आहे. वडा, चिकन वडे वडा आणि सलाड. आमच्याकडे आज भात नाही केलाय. कुणाला ते वड्यांचं जरा एक हे काढ. वाघ्या आणि शेरू ना जेवून झाले त्या दोघं पण. हा बघा वाघ्या इथे बसलाय, हा बघा शेरू आला. काय मग वडे काय बोलतात? इन्स्टंट वडे, झटपट वडे. मोडून दाखव. का मोडून दाखवायचं का? तेच नरम आहेत ना का कडक झाले ते विचारते. कडक कशी होती? चिकन चांगलं झालंय. शेरू तिथे बसा खाली. कुणाला तर फोन बाजूला ठेवा आणि जेवा. चला वाजले खूप उशीर झाला. शेरू खाली बसा बेटा, खाली बसा, खाली बसा. हां ह्या दोघांसाठी ना चपात्या केल्या होत्या. हे बघा सकाळी नाश्त्यामध्ये चपाती केली होती ना, मग जास्त केल्या होत्या मी. बसा खाली. चला जेवा जेवा. चांगले झालेत ना? झालं माझं किचन बघा आवरून. इतकी भांडी होती. ही आमची नेहमी असतात एवढी भांडी. सकाळ संध्याकाळ नाही 3 टाईम. हे आपले आंबे सकाळी आणलेले ते धुवून ठेवलेत. तुम्हाला मी वडे दाखवते. तुम्ही ना करून बघा रेसिपी, म्हणून तुम्हाला मुद्दाम मी वडे किती शिल्लक राहिले ते दाखवते. 1 मिनिट मी जरा उघडते. हे बघा फक्त 2 वडे शिल्लक राहिलेत. म्हणजे तुम्ही अंदाज घ्या किती छान होता. आता इन्स्टंट वडे. आंबा खायचा आहे पण म्हटलं नंतरला थोड्या वेळाने संध्याकाळच्या वेळेस. आणि कुणालचे बाबा कसे झोपलेत. वडे अंगावरती आलेत. झोप आले का ढोंग केलंय झोपेचं? नाही ढोंग आहे, ढोंग आहे. अर्ध जागे आहेत पोटामध्ये. झोपा. आणि हा दरवाजा किण्यासारखा का आपटतो की नाही म्हणून काय केलं, हा जो जग आहे ना पाण्याचा भरलेला आहे तो इथे मी आता रोज लावून ठेवते. त्याच्यामुळे मग दरवाजा तो आपटत नाही. दोरी बांधली होती पण दोरीने काय होतं, हा जो हँगल आहे ना तो सारखा 2 वेळा ना निघाला होता. त्याच्यामुळे धावतेत. आणि कुणाल बघा, कुणालचा अभ्यास चालू आहे. कुणाला इयरफोन दे मला, आता चल एडिटिंग करायचं आहे. दे पटकन चल. सिरियल बघतो का अभ्यास चालू आहे? मग ते मोबाईलमध्ये काय दिसतं मग? म्हणजे दोन्ही एकदम काय? तर मला तर दे इयरफोन, मला एडिटिंग करू दे. अरे देवा, गोड काय खायचं आहे? ऐकलं काय? गोड हवंय काय? वा रे वा. केली जमीन वली. संध्याकाळ झाली आता. आणि ना आम्ही ते बियाणं लावतो, भेंडीचं बियाणं. हे बघा ह्या वाटीमध्ये ना, म्हणजेच कपामध्ये भिजत घातलं होतं. आता लावतो. हे आपली भेंड्यांची रोपं आहेत ना, तिथे सुकलं होतं तर ते ठेवून काय करू, लावूया. ही आपली इकडे जमीन आपण काय ते टाकलं होतं, कोथिंबिरीसाठी केलं होतं, खत वगैरे टाकलेलं, पण तिथं काही रुजलं नाही. तर इथेच टाकूया, रुजेल. हे काय लावून टाक. त्या बियाण्याला हे पण आलेत बघा, मोडसारखं आलंय. ते हे आणू का खड्डा मारायला? भेंडी इतकी खराब झाली. टाकू जमिनीवरती बियाणं. हे बघा, कुणाला आवडतात ना म्हणून जरा जास्त. ती पण आहेत रोपं जास्त आहेत. हा फ्लावर काढून टाक, काय कामाचं नाही. कोबी फ्लावर काही होत नाही आपल्या इथं. 20-25 आहेत बिया. 20-25 बियाणं टाकायचे. एवढ्या वापरात फक्त टाकतं खरं. मग पुढं का सगळ्यात रुजणार थोडे आहेत. तिथे मी टाकलं तर रुजल्या बिया त्या.
आहे ना हां सर्व बी खत पाणी केलेली जमीन आहे. राग बीक टाकली होती आतमध्ये. आला भागे आला भागे आला. हे घे टाकत जा किती असतील ते. कले इथे येऊ नको, इथे बघ कलिंगड धरलाय. हे दोघं जण आले ना का आम्हाला ना भीती वाटते. भागोबा दे दे माझ्याकडे पण. तारीख लक्षात ठेवायला पाहिजे आजची. राहील राहील लक्षात राहील. ओम बाहेर आलेली जागा वर ठेवा. हां हां चांगली भिजली ना बिया. दोघं पण आले ते बघ. शेरू वागे वागे चालेल. पाणी टाकायला लागेल. एका जागेत ते 2-2 टाकलेस ना. एक एक टाकले. एक एकच टाकलीस. बरं ते काढ नाही ते. मग मी तेच मगाशी बोलवती काढू का, तर काय नाही बोलले. भिजल्यावर ते पटकन रुजतात ना. फोन वाजला फोन वाजला. आई ग झोप आली. तो थकवेल तुला. लावल्या बघा बिया तिथे ह्या साईडला. म्हटलं फेकून देण्यापेक्षा बिया म्हटलं लावलेल्या बरं ना. रुजल्या तर रुजल्या. ऊन भरपूर आहे बघा. हे बघा बघा यांच्याशी धावपळ. बापरे बापरे. दोघं दमवते ना तुला. वाघ्या वाघ्या आमचं भरपूर धावतो. शेरू पण धावतो. वाघ्या पण खूप धावतो. आता नाही पाय दुखत करतो वाघ्याचा. बस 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 बस. बाबाला दम लागला. अरे खेळायच्या मूडमध्ये. चला मित्रमैत्रिणींनो आता व्हिडिओ आजचा इथेच संपूया. आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.